18 वर्ष पूर्ण। आता मोकळं आकाश, मोकळा श्वास, चार भिंतींच्या बाहेरचं जग, कुणाला आनंद होणार नाही? पण हाच मोकळा श्वास जीवघेणा वाटू लागतो। एक एक क्षण एक एक वर्षासारखा वाटू लागतो। खांद्यावर एखादी बॅग आणि डोळे भिरभिरलेले, समोर लोकांची वर्दळ, प्रत्येक माणसासोबत कोणी ना कोणी जोडीदार, पण त्याच्यासोबत कोणीच नाही, ना आई ना वडील ना नातेवाईक ना मित्र, तो अनाथ आहे। अनाथ आश्रमातून बाहेर पडलेल्या प्रत्येकाची हीच कहाणी, मग तो मुलगा असो की मुलगी। देशात आणि महाराष्ट्रात अनाथाश्रम आहेत। अनाथाश्रमात मुलांना 18 वर्षांपर्यंत ठेवलं जातं, पण 18 वर्ष उलटली की त्याला तिथे जागा नसते। तिथेच काय, पण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात त्याला डोक्यावरचं छत नसतं। कधी हे स्टेशन, कधी हे स्टेशन, आणि मेन मुद्दा काय असतो, तुम्हाला कुठं जायचं माहित नाही, कुठं झोपायचं माहित नाही, काय करायचं माहित नाही, काय खायचं माहित नाही, डॉक्युमेंट्स नाही, आडनावं नाही, जात ना तुमची नसते, म्हणजे अनाथ हा भाग कुठल्या कुठला इथे मोडतो हे कोणाला माहितच नसतं। मग ह्याच्यामुळे आम्हाला पण जॉब वेळ काही मिळेल नाही, मग डॉक्युमेंट नसल्यामुळं रूम रेंटनी मिळालेलं नाही, मग एखादी मला हेल्प केली म्हणून मी आज इंजिनियर बनलो। मग मला असं वाटलं की अशी जी माझी बहीण भाऊंड असतील, ज्यांनी इतक्या वर्षापासून, आता आपण बघतोय की किती, मग जेव्हा मी हे पता केलं, जेव्हा मला असं कळलं की खूप काय मुली आणि मुलं आम्ही वाम मार्गाला आहे, गुंड बनतात ते, वेश्या बनतात ते, किंवा आत्महत्या चालू आहे, आणि इथं कधीच कोणी लक्ष दिलं नाही। 18 वर्ष झालं की हात वळते। या मुलांनी जायचं कुठं असा खडा सवाल सागर रेड्डी करतो। सागर रेड्डी बोलताना हळवा होतो, प्रत्येक मुद्दा जीव तोडून सांगतो। तो स्वतः अनाथ आहे। सागर एक वर्षाचा असताना त्याच्या आई वडिलांची हत्या झाली होती। सागरच्या आई वडिलांनी लव्ह मॅरेज केलं होतं। आई वडिलांची हत्या झाल्यानंतर सागरला कोण सांभाळणार म्हणून त्याच्या आजोबांनी त्याला अनाथाश्रमात आणून सोडलं। एक वर्ष होतं तर मला माहित नव्हतं ते, तर जसं 4-5 वर्ष झालं, शाळेमध्ये जशी अशी मुलं यायला लागली, तेव्हा बघायचं होतं की त्या लहान मुलावर एक बाई आणि माणूस दिसतोय, ते कोण माहित नव्हतं, कोण आई आणि वडील हे नाव आम्हाला माहित पण नव्हतं, आई बाबा असं। तर त्यांना म्हणजे बाबा की ते कोण आहे, माझी आई येते बाबा असं बोलायचे। तर सर आम्हाला त्यांना प्रेम माहितच नव्हतं, तर आम्ही आमची खूप काय मुलं मुली ना भिंतीच्या अडचला उभारून असं बघायचो की आई आपल्या मुलीला आणते, त्याच्या डोक्याने हात फिरवते, त्या कपाळावर पप्पी घेते, हे आम्ही असं प्रेम खूप मिस केले जीवनामध्ये। म्हणून मी नेहमी बोलतो की जो दुःख और दर्द आप लोगों ने कभी इमॅजिन भी नाही किया होगा, वही दुख और दर्द हर अनाथ लड़का और लड़की रोज लेके जीते। सागर सारखी अनेक मुलं आहेत, त्यांना त्यांचे आई वडील माहिती नाही, ती संख्या तब्बल हजारोंच्या आसपास आहे। लग्न आधीच मूल झाल्यानं मुलांना अनाथाश्रमात सोडून दिलं जातं। काही पालकांना मुलं सांभाळण्याची परिस्थिती नसल्यानं मुलांना तेही सोडून जातात। अशा मुलांना आधार मिळतो तो अनाथ आश्रमाचा। अनाथ आश्रम म्हणजेच बाल सुधार गृह चालवली जात आहे। राज्यात तब्बल 860 बाल सुधार गृह आहेत। त्यात ज्यांना कोणीच नाही किंवा ज्या मुलांना लहानपणी सोडून देण्यात आलंय, त्यांच्यासाठी 60 बाल सुधार गृह आहेत। मुलांचं संरक्षण आणि त्यांच्या पालन पोषणाची जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारवर आहे। जागतिक पातळीवर तसं ठरवण्यात आलंय। अनाथ आश्रमात मुलांसाठी शाळा असते, अभ्यास असतो, खेळ असतो, राहायला छत असतं, पण नसते आईचा गालावरून फिरणारा हात, बोटाला धरून चालणारा बाबांचा हात। आणि हे अनाथ मुलांना प्रत्येक क्षणाला जाणवत असतं। प्रत्येक क्षणाला त्यांचे डोळे आपल्या माणसांचा शोध आणि वेध घेत असतात। आम्ही ज्यावेळेस दिवाळीला एका ठिकाणी शिकायला होतो नांदेडच्या ठिकाणी, तर तिथं आम्हाला असं फिलिंग झालं की बाबा मुलं सगळी चालली आहेत, त्यांचे आई वडील येत आहेत त्यांना न्यायला, तर ही ट्रीटमेंट आम्हाला कुठेतरी असं वाटलं की बाबा आमचे पण कोणीतरी पाहिजे होतं, आई वडील पाहिजे होते, की जेणेकरून ते आम्हाला घेऊन जातील दिवाळीला किंवा सुट्टीला। तर आम्हाला ते ज्यावेळेस आम्ही संस्थेला फोन करायचो त्यावेळेस सांगायचो की आम्हाला यायचं आहे दिवाळीला, आम्हाला तुम्ही न्यायला येणार आहे का, सरळ सरळ ते सांगायचे नाही म्हणून। मग आम्हाला इथं कुठेतरी वाटायचं की बाबा हे आमच्याशी का असं हे करतायत, त्यामुळे मग आम्हाला वाटायचं आमचे मित्र चालले आहेत, मैत्रिणी चाललेल्या आहेत घरी आणि आम्ही इथं एकटेच आहोत, तर आम्हाला हे सण साजरे करायला मिळत नसायचे। दिवस जात असतात, कधी दसरा येतो, कधी दिवाळी येते, कधी रक्षाबंधन। अनाथ आश्रमातील काही मुलं
बाहेरच्या शाळेत शिकत असताना त्यांचा गणगोट म्हणजेच आश्रमच. मग कोणी भेटायला येतं, कोणी खाऊ आणतं, दोन चार तास गोड बोलतं, काही वेळासाठी का होईना त्यांना आपलं कोणीतरी आहे असं वाटतं. पण नंतर बाहेरचे भरपूर असे पाहुणे वगैरे येतात रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला वगैरे, पण ते ना आता असं असतं की फक्त 5 मिनिटात त्यांचा कार्यक्रम संपतो आणि ते त्यांचे फोटो वगैरे काढून निघून जातात. पुन्हा कधी विचारत नाही की बाबा मी ह्याला राखी बांधलेली, पण ते इथल्या मुलांच्या मनात राहतं की आपल्याला कोणत्या ताईने राखी बांधलेली. पण ते नातं त्यांच्यासाठी तात्पुरतं असतं, पण पुढं ते राहत नाही किंवा पुन्हा ते अस्तित्वातच येत नाही. राखी बांधून गेले किंवा दिवाळीला काही देऊन गेले परत येत नाही, मग पुन्हा ते येत नाही. फक्त एक अशी चुनूक लावून जातात मनाला की नाही आपलं कोणतरी आहे, पण फक्त ते असं पेटतं आणि विसतं अशी गोष्ट होऊन जाते. मुलं अनाथ असली तरी ती इतर मुलांसारखीच हसणारी, खेळणारी, बागडणारी, रडणारी. ही मुलं दुसऱ्यांना आपण जसं पाहतो तसंच पाहतात, पण समाज मात्र त्यांना करुणेच्या नजरेनं पाहतो, दयेच्या नजरेनं पाहतो, आणि हेच पाहणं त्यांना बोचतं. मी जेव्हा ड्रामामध्ये म्हणजे मी लहान नाटकामध्ये मी तिथं जायचो, जेव्हा त्यांना कळलं मी अनाथ आहे आणि ऍक्टिंग जे चांगली होती, मग बाकीचे असत ना ते क्रू मेंबर, मला तू जाऊन चहा आण, जाऊन पाणी आण, त्यांना माहिती होतं की हा अनाथ आहे आणि ह्याच्यातून काढलं तर ह्याला कुठला वेगळा पर्याय नाही. इवन जॉब म्हणजे जेव्हा मला जॉब मिळाला तर ते आमच्या मालकाला कळलं बाबा की हा मुलगा अनाथ आहे. तो बोला सागर की सुबह जल्दी आने का, इधर 8 बजे साफ सफाई करने का, ये पानी भरकर रखने का, और जब सब लोग जाएंगे तब सब कुछ साफ सफाई करके बंद कर, अपना सब लाइट बीट बंद करके तू जाने का. आणि बाकीची लोक तिथे यायची जॉबला सकाळी 10 वाजता जायची 6 वाजता. कायद्यानुसार 18 वर्षाच्या नंतर अनाथ मुलांना अनाथ आश्रमात ठेवलं जात नाही, त्यांना बाहेर काढलं जातं, कारण ती संज्ञान झालेली असतात. सरकारची त्यांच्या पालन आणि संरक्षणाची जबाबदारी संपलेली असते. काही मुलं स्वतःचा निर्णय घेऊन बाहेर पडतात आणि तिथून त्यांचं नवीन आयुष्य सुरू होतं, आणि ते भयंकर वेदनादायी असतं. तिथंच 10वीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर मी बाहेर पडलो. तिथून 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाहेर पडलो. त्यावेळेस असं होत होतं की कुठं जायचं आणि काय खायचं, कुठं जाऊन झोपायचं, कुठे आधार देतील, समाजामध्ये हे जाण्याचंही काही हे नव्हतं की कुणाकडे जायचं. मग मी असंच भटकंती करत करत एका छोट्याशा गावामध्ये गेलो. त्या गावात गेलो आणि तिथं कुठेही थरा नव्हता की जॉब बघण्याचंही मला ओळख वगैरे काही नव्हती माझ्याजवळ. नंतर मी एका मंदिरामध्ये गेलो आणि तिथे 2-3 दिवस तिथेच मी आराम केला आणि तिथेच रडायचो आणि डबल जेवण वगैरे तिथेच त्या मंदिरातलं खायचो आणि तिथेच झोपायचो. सरकारच्या मते 18 वर्ष पूर्ण झाली की मुलांसाठी आफ्टर केअर होम चालवले जातात आणि यामध्ये त्यांच्या मनाजोग शिक्षण दिलं जातं. एक योजना आहे आपल्याकडे स्किल डेव्हलपमेंटची, त्याच्यामध्ये आपण 58,000 युवकांना ट्रेन करतोय. आता माझा मानस आहे की 18 वर्षाचे माझ्याकडे डाटा आहे. आज जेवढ्या माझ्या अनाथाश्रम माझ्या अंडर येतात किंवा एनजीओच्या अंडर येतात त्यांची 18 वर्षाची झालेली मुलं आहेत. आम्ही त्यांना चॉईस देऊ आणि त्यांना या योजनेमध्ये आम्ही आता इन्क्लूड करून घेऊ. आम्ही ऑलरेडी त्याच्यासाठी प्रयत्न करत आहोत, कारण मग त्यांना तिथे रिक्रुटमेंट त्याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग आमची अट आहे की तुम्ही जर ट्रेनिंग दिली तर ट्रेनिंग दिल्यानंतर त्याला 75% लोकांना त्यांना त्याच्यात रोजगार मिळायलाच पाहिजे. रोजगार मिळवून दिला तर ते स्वतःला सपोर्ट करू. सध्या आफ्टर केअर होम मध्ये 250 मुलं आहेत, पण हे पुरेसं नाहीये. आफ्टर केअर साठी सरकारची पुरेशी व्यवस्था नाही हे जाणकार सांगतात. तर त्यांना त्यांच्या मनाजोग शिक्षण देण्याची कोणतीही व्यवस्था नाही असं काही संस्थांचं म्हणणं आहे. वो कैसे समाज में इंटिग्रेट होगा जब वो 18 साल के बाद जाएगा, ये सब प्लानिंग पहले से होनी चाहिए एज पर रूल. और ये अनाथालय में इसको करने की जिम्मेदारी इंस्टीट्यूशन की होती है, वो लिखा हुआ है कानून में. नहीं हो रहा है
ये गलत है, ये उसको सही होना चाहिए, ऐसा मानना है। लेकिन प्रक्रिया के आधार पे और रूल्स के आधार पे तो बना हुआ है कि ऐसा ही फॉलो होना चाहिए, और होता भी है बहुत जगह नहीं भी होता है। महाराष्ट्र की हालत तो मैं बताऊं तो मुझे लगता है कि ICPS इम्प्लीमेंट तो किया गया, लेकिन ICPS के अंदर डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रोटेक्शन यूनिट होता है DCPU, और उसके अंदर 12 से 13 पोजीशंस होते हैं जो कॉन्ट्रैक्ट पे हायर करना है, जिसमें चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसर से लेकर के अकाउंटेंट, काउंसिलर, सोशल वर्कर, ऐसे करके पूरे पोजीशंस हैं। किसी भी डिस्ट्रिक्ट में कम्प्लीटली फिल्ड नहीं है, और इसका संबंध बजट से है। अनाथ असली तरी या मुलांमध्ये प्रचंड इच्छा शक्ति है। कुणाला जिल्हाधिकारी व्हायचं असतं तर कुणाला IAS, पण सरकारकडे मात्र तशी कोणतीही योजना नाहीये। जे आहे ते निमित्त मात्र ITI किंवा तत्सम कोर्सेस। सागर रेड्डींची एकता संस्था त्यांना मोठं करायला निघाली आहे। आतमध्ये कुठल्या पण अनाथ मुला मुलींना आज म्हणजे त्यांच्या आतमध्ये जे असतं काही कला तिथं कधीच कोणी त्यांना कोण बघत नाही। फक्त तुम्ही अभ्यास करा, 3 टाइम खा, तुम्हाला इच्छा असं शाळेत जा, नसं तुम्ही शाळेत जा, पास नापास काय झालं ते तुमचं, तुम्ही तुमचं वगैरे आठवत आलं की तुम्ही बाहेर नाही। जे एज्युकेशन दिलं जातं त्याकडे काही लक्ष नसतं, म्हणजे व्यवस्थित शिकवलं पाहिजे किंवा कोण जर चांगला मार्क्स मिळवत असेल तर त्याला प्रमोट केलं पाहिजे असं काही बिलकुल काही नसतं। बिलकुल कसं असतं काय नेमकं सर, अगर समजा लक्ष जरी दिलं तरी 18 नंतर काय मग क्वेश्चन मार्क। समजा ते एखादा मुलगा चांगला खेळतो, एखादा मुलगा चांगला गातो, चांगला डान्स करतो, सर आज ज्यामुळे आमची मुलं मुली ना फिल्म लाईन मध्ये ना बिझनेस लाईन मध्ये फिल्म लाईन मध्ये जाऊ शकतील एवढे कॅपॅसिटी आहे त्यांची। हा आता मी सुद्धा चांगली ऍक्टिंग पण करतो, माझं लुक्स चांगलंय, का म्हणजे का देणार नाही आम्हाला, पण त्या आमच्या एक्स्ट्रा ज्या असं एक्स्ट्रा गोष्टीला बघतच नाही। सरकारी आकडेवारीनुसार राज्यात 860 अनाथाश्रम आहेत, पूर्वी ते 1100 होते, पण काही अनाथाश्रमांकडून गैरवापर सुद्धा व्हायचे। सरकारी निधी लाटण्यासाठी अनाथ नसलेल्या मुलांना भरती केलं जायचं, पण 2 वर्षांपासून तब्बल 214 अनाथाश्रमांना सरकारनं बंद केलंय। 3 ते 4 वर्षापूर्वी अनाथ मुलांची संख्या 70,000 इतकी होती, ती यंदा 20,000 आली आहे। 2015 साली जो ज्युएनल जस्टिस ऍक्ट आला त्याची अंमलबजावणी करताना बोगस संस्थांचं काम बंद झालंय। खासगी संस्थाही अनाथाश्रम चालवतात, त्यांची संख्या अंदाजे 100 आसपास आहे, त्यांना सरकारी अनुदान नाही, पण देणगे घेऊन हे काम सुरू आहे। अनाथाश्रमात मुलींचीही संख्या जास्त आहे। सरकारी अनाथालयात वाढणाऱ्या मुलींना 18 वर्षानंतर राज्य महिला गृहाची व्यवस्था असते, पण संस्थेच्या अनाथालयात वाढणाऱ्या मुलींना 18 वर्ष पूर्ण झाली की त्यांची लग्न लावून दिली जातात। कसं असतं की संस्थेला मुलीला 18 नंतर बाहेर काढावंच लागतं, त्यामुळे ते त्यांना त्यांच्याकडे 2 पर्याय असतात, एक तर त्या मुलीने तिच्या पायावर बाहेर जायचं, अदरवाईज संस्था ज्या मुलाशी लग्न लावून देईल त्या मुलाशी तिला ॲक्सेप्ट करावं लागतं। मग तो मुलगा त्याचं वय बघितलं जात नाही किंवा त्याचं बॅकग्राऊंड चेक केलं जात नाही की तो काय काम करतो किंवा त्याला घरदार आहे का किंवा आईवडील आहेत का हे बघितलं जात नाही। मग त्या मुलीला 8वीनंतर किंवा 9वीनंतर किंवा 10वीनंतर तिचं वय वाढून तिला बाहेर काढलं जातं संस्थेच्या, मग त्यानंतर तिला 4 मुलं दाखवतात, मग तिला सांगतात की तुला ह्याच्यातला कुठला पसंत आहे तो सांग, पण त्या मुलीला माहीत नसतं की आपलं आता लग्न होणार आहे किंवा काय तुला स्थळ बघायला येतात, अशा काही गोष्टी त्या सांगत नाही संस्थेवाले। मग अशा वेळेस त्या मुलीला डिप्रेशनमध्ये जावं लागतं की आपण काय करायचं अशा वेळेस, मग त्यावेळेस नाईलाजाने मुलीला एक तर होकार द्यावा लागतो नाही तर नकार देऊन ती स्वतःच्या पायावर बाहेर जाते। मग बाहेर झाल्यानंतर तिला जी अडचणी येतात मग तिला ते फेस करावे लागतात। लग्न केलं नाही तर जाणार कुठं या भीतीनं अनेक मुली मन मारून लग्नाचा मार्ग स्वीकारतात, मग काय होतं तुम्हीच ऐका। मला हे माझ्या नवऱ्याने मला मारलेलं आहे, प्लीज मला काय करून नाही पाहिजे, मला एक तर आई बाप नाही कोण नाही, या लोकांनी मला नुसतं छळ छळ लावून ठेवलं, पोलिसांना सांगून सुद्धा काय उपयोग होत नाहीये। अनाथ आश्रमातून जेवढ्या मुली बाहेर पडतात त्यापैकी सुखी संसार करणाऱ्या मुलींचं प्रमाण खूपच कमी आहे। सरकारला हे माहिती आहे म्हणून नवीन योजनांचे प्रयत्न सुरू आहेत। माझ्या डोक्यात आता एक नवीन संकल्पना आहे ज्याच्यावर मी अभ्यास करते की प्रत्येक हॉस्टेलमध्ये किमान 2 खोल्या
ह्या ऑर्फन मुली 21 वर्षाच्या झालेल्या ज्या आहेत त्या स्वतःच्या पायावर उभं राहू इच्छितात, त्यांच्यासाठी द्यावी. किमान ती म्हणजे नोकरी तिला लागेपर्यंत स्वतःची ती तिथे राहू शकेल अशी सोय, किंवा नोकरी करणारी आहे आणि तिला परिवार नाही कुठं राहावा हा प्रश्न आहे, तर अशा ठिकाणी तिला द्यावं वर्किंग वुमन हॉस्टेलमध्ये, असं माझ्या डोक्यामध्ये विचार आहे. मी त्याच्यावर स्टडी करते. तर आपण जर असं काही केलं की त्यांना दोन रूम राखून ठेवाव्या प्रत्येक हॉस्टेलमध्ये यांच्यासाठी, आणि लोकांना जे घेतात जर त्या नोकरी करत असतील तर लोकांपेक्षा कमी म्हणजे 10-20% अशा रकमेमध्ये जर त्यांना जर राहायला तिथे दिलं तर त्यांना सुरक्षा मिळू शकते. आय एम वर्किंग ऑन दॅट. एक दोन महिन्यामध्ये माझा अनाथालयाची आणखी एक काळी बाजू आहे. अनाथालय चालवणारे सेवेसाठी काम करतो असं म्हणत असले तरीही काही अनाथालयात मुलांच्या लैंगिक शोषणाचे प्रकार सुद्धा घडतात. आपलं कोणीही नसल्यानं ही मुलं हा अन्यायही सहन करतात. अनाथालयाच्या कर्मचाऱ्यांकडून किंवा बाहेरच्या व्यक्तींकडून हे सगळं केलं जातं. झालेला अन्याय कुणाला सांगावा अशा स्थितीत असलेल्या मुलांना तोंड बंद ठेवण्याशिवाय मार्ग नसतो. पालघरांमधली सगळीच मुलं आजच्या घडीला आपण जर पाहिलं तर सुरक्षित आहेत, संरक्षित आहेत का, तर याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की या संदर्भात जेव्हा गेली अनेक वर्ष मी काम करतोय तर प्रत्येक बालगृहांसाठी ज्या ज्या ठिकाणी मुलं राहतात अशा सगळ्या ज्या काही व्यवस्था आहेत त्या सगळ्या व्यवस्थांसाठी बाल संरक्षण धोरण असणं ही सगळ्यात मोठी काळाची गरज आहे. मुलांच्या बाबतीत ज्या ज्या काही घटना घडतात त्या घटनांवर जर आवर घालायचं असेल तर मुलांच्या सहभागातून मुलांचं संरक्षण ही सगळ्यात महत्वाची भूमिका आपण सगळ्यांनी पार पाडायला हवी. अनाथ असली तरी ती माणसंच आहेत तुमच्या आमच्यासारखी. त्यांच्या चेहऱ्यावर हसू असलं तरी मनात एक सल खोलवर आहे आणि तीही कधीही न जाणारी. समाजाचं कर्तव्य म्हणून या मुलांना कधी परकं वाटू नये अशी व्यवस्था निर्माण झाली तरी सल दूर होऊ शकते तसा प्रयत्न सागर रेड्डी करतोय. पुढच्याच आठवड्यात तो एक लग्न लावतोय एका अनाथ मुलाचं जो फॅशन डिझायनर आहे. अनाथ असलेला हा मुलगा आता लग्नाचं स्वप्न रंगवतोय कारण तो स्वतःच्या पायावरती उभा राहिलाय, कमावता झालाय. माझ्यासोबत प्रवीण आहे जो अनाथ आश्रमामध्ये वाढलाय आणि तो आता लग्न करायला निघालाय. म्हणजे त्याचा चेहरा जर बघितला तर त्याच्या चेहऱ्यावर म्हणजे गुलाबी अशी ती छटा असते ती आहे. प्रवीण मला कुठल्या मुलीशी लग्न करतोय? आता मुलीचं नाव आहे उज्ज्वला. ती सध्या मुंबईला असते. ती पण फॅशन डिझायनर आहे आणि मी पण फॅशन डिझायनर आहे. तर याच्यामध्ये आता आम्ही सागरदादा एकता निराधार संघाचे अध्यक्ष सागर रेड्डी हे आमचं लग्न लावून देतात. सध्या कुठं करणार लग्न? हे लग्न आम्ही संस्थेच्या आवारातच करणार आहोत. इथे एक मंडप टाकून वगैरे त्याच्यामध्येच तो ते लग्नाचं सर्व कार्य आपण त्याच्यामध्ये करणार आहोत. कसं आहे तिला माहिती? हो, तिला पूर्णपणे मी सर्व डिटेल्स मध्ये तिला सर्व सांगितलेलं आहे की मी एक अनाथ आहे, की मला आई वडिलांचं कसं वगैरे काय, माझी लहानपणापासूनची सर्व प्रोसेस मी तिला सांगितलेली. कारण का? कारण ते आम्हाला सर्व आयुष्य काय करायचंय, दोघांना एकमेकांसोबत जगायचंय. त्याच्यामुळे माझ्या ज्या सर्व गोष्टी त्या तिला माहिती पाहिजेत. त्याच्यामुळे तिला मी टोटली सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे आणि त्याला ती ऍक्सेप्ट आहे. सरकारनं अनाथ मुलांना सरकारी नोकरीत 1% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. ही एक चांगली सुरुवात आहे. अनाथ मुलांच्या बाबतीत सुद्धा ही कॅटेगरी जर निर्माण आपण केली तर आरक्षणाचे जे लाभ आहेत स्कॉलरशिपचे वगैरे ते त्यांना ऑटोमॅटिक मिळतील आणि कमवा आणि शिकामध्ये त्यांनी जास्तीत जास्त फोकस करायला पाहिजे असं मला वाटतं. शेवटी ज्यांना आई वडील आहेत असे मुलांचे आई वडील स्पॉन्सर नाही करू शकत शिक्षणाला अशी कितीतरी उदाहरणं आहेत. म्हणून म्हणजे हा कॉन्सेप्ट आपल्या देशामध्ये रुजवायची आवश्यकता जास्तीत जास्त आहे की 18 वर्षाच्या मुलांनी एज्युकेशन लोन त्याला मिळण्यासाठी त्याला कुठेतरी छोटीशी नोकरी करून करायची. कारण परदेशामध्ये चांगले चांगले लोक तुम्ही जर बघितलं कोणी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरते, कोणी एखाद्या ग्रोसरी स्टोअरमध्ये काम करते, त्यांना अवमान नाही वाटत.
ही जर आपल्या देशामध्ये संकल्पना आली की आपण काम करून शिकतोय, ही अपमानास्पद गोष्ट नाही, उलट सन्मानजनक गोष्ट आहे, तर कदाचित या सगळ्या गोष्टीत अनाथ आणि जे गरीब परिस्थितीतले मुलं आहेत, आई वडील असूनही त्यांची आर्थिक अनाथालयाचे चटके भोगलेला सागरही या निर्णयांचं स्वागत करतोय. पण नोकरी आधी आम्हाला छत द्या असं सागरचं म्हणणं आहे. 1% जो आरक्षणाचा जो मुद्दा किंवा काढलाय, पण सर हे आता हरेक शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे आरक्षण नाही, फक्त स्पर्धा परीक्षांमध्ये, म्हणजे एमपीएससी आणि यूपीएससी करता. पण इंजिनिअरिंग मध्ये काय, मेडिकल काय, मध्ये काय, आता इंजिनिअरिंगची फी काय असते, 1.5 लाख रुपये, आम्ही कुठून भरायची फी इतकी? आता आमच्या मुलांनी मग शिकू नये का? मेडिकलची फी का 5 लाख रुपये, कसे भरणार आम्हाला ही सब फीज? एमपीएससीच्या क्लासेसची फी 2-2 लाख रुपये कुठून आणणार आम्ही? मग माझी मागणी काय होती आपल्याकडे म्हणलं की तुम्ही हर क्षेत्रामध्ये तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, अनाथ आहे म्हणून तुम्ही दाखवा अनाथ जात. आणि बाहेर जेव्हा आम्ही येतो तेव्हा आमची पहिली मागणी डॉक्युमेंट नाही, पहिली मागणी, पहिली आमची मागणी आहे छत. तुम्हाला मी बोलतो सर की समजा आता मी रस्त्यावर येऊन झोपले, आता मी बाहेर मी समजा बाहेर आलो असं मी येऊन झोपले आणि कोणती आलं सागर उठ, हे करतो आधार कार्ड, हे करतो राशन कार्ड, हे करतो वोटिंग कार्ड, तर उसा कुछ फायदा आहे नाही, कारण की मी रस्त्यावर झोपलो यार, हे डॉक्युमेंट घेऊन मला फायदा काय आहे? तुम्ही आम्हाला पाहिजे तुम्ही छत द्या, शिक्षण तुम्ही आम्हाला अलाव करा, शिक्षण घेण्याकरता तुम्ही आम्हाला अलाव करा, तीन टाइम आम्हाला खायला द्या, मग बघा की आमची मुलं कुठून कुठे जातात. अनाथालयात जी मुलं येतात त्यापैकी कुणाला आई नसते, कुणाला वडील नसतात, कुणाला कोणीच नसतं, पण त्यांना जगावं लागतं. हे जगणं परक्यासारखं असतं, कारण या जगात त्यांचं आपलं कोणीही नसतं. संपूर्ण समाजानं जर ठरवलं की ही मुलं आपली आहेत, समाजाची आहेत, तर मात्र चार भिंती बाहेर आल्यानंतर अनाथ असल्याचं दुःख त्यांना वाटणार नाही. ये बच्चे भी अपने देश के बच्चे हैं, इनको भी अपने बच्चों के साथ ट्रीट करो. ये हमें सब नागरिकों को कहीं ना कहीं इसमें जोड़ना होगा, उनको पहुंचाना होगा ये संदेश, और उनको इन बच्चों को अलग तरीके से मत देखो, ये भी किसी के बच्चे हैं और इसलिए आपके बच्चे हैं, देश के बच्चे हमारे बच्चे हैं. वो जो समझ है ना, वो एक मिशन मोड में करना. पण यासाठी समाजाची मानसिकता प्रगल्भ व्हायला हवी. अनाथ मुलं आपल्या परीने हक्कासाठी लढत आहेत. तुम्ही आम्ही कधी लढणार? धर्म जाती प्रांत भाषा देश सारे संपू दे, धर्म जाती प्रांत भाषा देश सारे संपू दे, एक निष्ठा एक भाषा एक रंगी रंगू दे. विलास आठवले, जय महाराष्ट्र, मुंबई.